बाप्पाच्या प्रसादासाठी घरच्याच साहित्यात बनवा शाही मोदक, तेही 10 मिनिटात. ना मावा ना दूध पावडर, खायला एकदम टेस्टी व बनवायला सोपे. नमस्कार, शारदा किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कुठल्या एका वाटीच्या मापाने घ्यायचे. 1 वाटी रवा, 1 वाटी बेसन. हाताने मिक्स करून घेऊया. मी इथे थोडं दूध आणि थोड्या पाण्याने मळून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर पूर्ण दुधाने मळू शकता. रवा घेताना 0 साईजचाच घ्यायचा तो. यामध्ये जे बेसन पीठ वापरतो ते बारीकच हवं. हे अशा प्रकारे घट्ट गोळा मळून घ्यायचा आणि तो 10 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचा. आता मी यात काढून ठेवत आहे. झाकण लावून 10 मिनिटासाठी ठेवत आहे. 10 मिनिटं झालेली आहे. पीठ पहा सॉफ्ट झाले, छान मुरले गेले. त्याचे आता गोळे बनवून घेऊया. थोडं तेल लावून घेते हाताला. आता ह्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेते. अशा प्रकारचे. हे असे गोळे मी पूर्ण करून घेतले आहे. ते तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे सर्व मिश्रणाचे गोळे सोनेरी रंगावर तळून घेतले आहे. हे तळताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, म्हणजे ते आतपर्यंत तळले जातील. व मोठा गॅस केला तर ते वरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. हे तळून घेतलेले थंड झालेले आहेत. हे पहा. आता मिक्सरला लावून घेऊया ते. ज्या भांड्याने मी रवा आणि बेसन घेतलं होतं, म्हणजे 1 वाटी रवा 1 वाटी बेसन, त्याच भांड्याने 1 वाटी मी साखर घेत आहे. 1 वाटी साखर ओतून घेत आहे. त्या 1 वाटीला अर्धी वाटी पाणी मी त्यात ओतत आहे आणि त्याचा पाक करून घ्यायचा. पाक जास्त शिजवून घ्यायचा नाही. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. असा फक्त चिकट झालं पाहिजे एवढाच पाक तयार करून घ्यायचा. गॅस बंद करायचा. यामध्ये मी 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालत आहे. ते थोडं व्यवस्थित परतून घ्यायचं. खोबरं हे आता थोडंसं लालसर झालेलं आहे. ते काढून घेऊया आता एका भांड्यात. पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालत आहे साजूक. त्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून फ्राय करून घेत आहे. ड्रायफ्रूट लगेच पटकन तेलात लाल होतात, त्यामुळे हे सतत हलवतच लाल करून घ्यायचे. आता चांगल्या प्रकारे तुपात फ्राय झालेले आहेत. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. जे वाटलेलं आहे त्यामध्ये
ते टाकून घेऊया. वेलची पावडर, थोडे मी जायफळ असं किसून घालत आहे. हे मिक्स करून घेऊया. यात जे तूप आहे ते तुपासहित ड्रायफ्रूट घालूया. हाताने मिक्स करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे झालेला आहे. हा जो पाक बनवला होता तो आता कोमट झालेला आहे. तो थोडा टाकून घेऊया. पाक एकदम गरम नाही टाकायचा यात. आणि मिक्स करून घेऊ. हे अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे. पहा, कलर तर काय सुंदर आलाय. जास्त प्रमाणात लगेच पाक ओतायचा नाही, थोडा थोडा करून ओतायचा, नाहीतर मिश्रण पातळ देखील होऊ शकतं. असे घट्टसर मिश्रण व्यवस्थित एकजीव करून आता मोदकाच्या साच्यात टाकून मोदक करून घेऊ. अशा प्रकारे सर्व मोदक तयार झाले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.